ही तिरंगा यात्रा जी 11 ऑगस्ट पासून 17 ऑगस्ट पर्यंत वेगवेगळ्या जाग्याचेर ही तिरंगा यात्रा जातली आणि त्या निमित्तानच म्हणजे वंदे मातरम ह्या गीताचे महत्व, तिरंगा ह्या झेंड्याचे महत्व आणि तिरंगा वंदे मातरम ह्या गीताचो बंकिमचंद्र चट्टोपाध्याय पासून आतापर्यंत आणि तिरंगा झेंड्याचो पुरा इतिहास लोकांसमोर दवरचो म्हणून खूप बरें एक्झिबिशन आज या आझाद मैदानात आयोजित आमच्या आर्ट अँड कल्चर ह्या डिपार्टमेंटात केला। त्या पत्रा देवीचे पुण्य स्मारक पुराय जायत येयल्लें आसा, ते लोकार्पण करपाचो कार्यक्रम थोड्याच दिसाच्या भितर आमी डिसायड करतले, म्हणजे 15 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट ह्या दरम्यान भारत देशाचे माननीय रक्षा मंत्री राजनाथ सिंग हांच्या हस्ते त्या पत्रा देवीच्या पुण्य स्मारकाचे म्हणजे लोकार्पण करपाचे आसा। हे राज्य पूर्ण विकसित जावचे देशा आमी खंयसरूच फाटी उरचे न्ही म्हणून आयच्या युवकांचे कॉन्ट्रिब्युशन हे खूप व्हड आसा। वंदे मातरम ह्या गीताक 150 वर्सां पुराय जाता आणि हर घर तिरंगा आणि तिरंगा यात्रा हे 3 कार्यक्रम आमच्या देशभरात आणि गोंयांत सुरवात जाता।